नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकलव्य एज्युकेटर्स चॅनलवरती एकलव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानात मी प्राध्यापक ग-1 पाटील आपलं खूप खूप स्वागत करतो। मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटना हा विषय डिस्कस करत आहोत। आतापर्यंत आपण राज्यघटनेमध्ये 5 टॉपिक डिस्कस केलेले आहेत। त्यामध्ये घटना निर्मितीची प्रक्रिया, त्यानंतर सरनामा, त्यानंतर भारतीय संघ आणि त्याचा भूप्रदेश, त्यानंतर नागरिकत्व आणि शेवटी मूलभूत हक्क हे सर्व टॉपिक आपण खूप डिटेलमध्ये मागच्या काही लेक्चर्समध्ये डिस्कस केलेले आहेत। तुमच्यापैकी काही जणांनी जर ते लेक्चर पाहिले नसतील तर आपले एकलव्य एज्युकेटर्स चॅनल सबस्क्राइब करा आणि त्यामध्ये जी प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सर्व लेक्चर्स मिळतील। शेवटचा जे टॉपिक आपण डिस्कस केला तो म्हणजे मूलभूत हक्क। मूलभूत हक्क आपण काही पार्ट्समध्ये डिस्कस केलेला आहे। अपेक्षा आहे की ते सर्व पार्ट्स तुम्ही पहा, त्यानंतर हा जो आपण एक नवीन टॉपिक आज डिस्कस करत आहोत तो टॉपिक तुम्ही बघावा, कारण दोन्ही टॉपिकमध्ये अशी एक लिंक आहे की जर तुम्हाला मूलभूत हक्क समजले तर आता हा जो आपण पुढचा नवीन चॅप्टर सुरू करत आहोत की ज्याचं नाव आहे मार्गदर्शक तत्वे, तर हे मार्गदर्शक तत्वे तुम्हाला समजायला सोपी जातात। म्हणून मूलभूत हक्काच्या जेवढेही आपण चॅप्टर डिस्कस केलेले आहेत, मूलभूत हक्काचे जे काही पार्ट्स आहेत आपले, ते खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या काही लिंक दिलेल्या आहेत, ते त्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता। तर मित्रांनो, जो आपण एक नवीन चॅप्टर आज डिस्कस करणार आहोत तो म्हणजे मार्गदर्शक तत्वे। त्याला आपण राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे असे म्हणतो। डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी अशा प्रकारची काही धोरणं आहेत। मित्रांनो, जेव्हा घटना अस्तित्वात येत होती तेव्हा घटनेचे जे मार्गदर्शक किंवा सल्लागार होते त्याला आपण बी.एन. राव असं म्हणतो। तर बी.एन. राव यांनी असा एक या मार्गदर्शक तत्वासंदर्भात एक्सप्लेनेशन दिलं की ही मार्गदर्शक तत्वे म्हणजे एक प्रकारची ती हक्कच आहेत, परंतु 1950 ची स्थिती अशी होती की जस्ट आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झालेलं होतं आणि घटना अस्तित्वात येत होती आणि तो एक असा ट्रान्झॅक्शन फेज होता की अशा ट्रान्झॅक्शन फेज मध्ये सर्वच्या सर्व हक्क हे भारतीय नागरिकाला देणं पॉसिबल नव्हतं। म्हणून त्या हक्काचे 2 पार्ट्स केले। पहिला पार्ट्स त्याला आपण म्हटलं मूलभूत हक्क आणि दुसरा पार्ट्स त्याला म्हटलं मार्गदर्शक तत्वे। मूलभूत हक्क हे अंमलबजावणीत येणारे हक्क होते, तर मार्गदर्शक तत्वे हे अंमलबजावणीत न येणारे हक्क होते। म्हणजे थोडक्यात काय, तर जे मूलभूत हक्क आपल्याला प्राप्त झालेले आहेत कलम 12 ते 35 दरम्यान, ते सर्व मूलभूत हक्क आपल्याला प्राप्त होतातच आणि त्याची अंमलबजावणी केली जाते। अंमलबजावणी ही न्यायालयाच्या माध्यमातून केली जाते आणि ते हक्क प्राप्त व्हावेत हे राज्य संस्थेवर बंधनकारक आहे। परंतु मार्गदर्शक तत्व मात्र हे तशा प्रकारचे नाही आहेत। मार्गदर्शक तत्व हे अंमलबजावणी न होणारे हक्क आहे। म्हणजे जर मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी झाली नाही तर त्यावर आपण न्यायालयाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची सक्ती लादू शकत नाही राज्य संस्थेवरती। का? कारण की देशाची परिस्थिती अशी होती की काही हक्क हे भारतीय नागरिकाला देणं हे पॉसिबलच नव्हतं। म्हणून आपण डिस्कस करू की मार्गदर्शक तत्व एक्झॅक्टली काय आहेत। तर मित्रांनो, मूलभूत हक्कापेक्षा थोडंसं एक वेगळं स्वरूप आहे मार्गदर्शक तत्वाचं। ही मार्गदर्शक तत्वे म्हणजे थोडक्यात गव्हर्नमेंटला एक प्रकारचं ते मार्गदर्शन आहे की गव्हर्नमेंटने आपल्या कार्यकाळामध्ये काय करावं। गव्हर्नमेंट जेव्हा आपले धोरण ठरवत असते, जेव्हा आपले काही योजना ठरवत असते, गव्हर्नमेंट आपले नियोजन ठरवत असते, ते नियोजन ठरवत असताना, धोरण ठरवत असताना ती धोरणं कशा प्रकारची असावीत याचं एक्सप्लेनेशन हे मार्गदर्शक तत्वात दिलेलं आहे कलम 36 ते 51 या कलमच्या दरम्यान। आता कलम 36 ते 51 हे भारतीय संविधानामध्ये 4थ्या विभागामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि ते एक प्रकारचं राज्य संस्थेला म्हणजे सरकारला केलेलं मार्गदर्शन आहे की सरकारने आपलं कार्य कसं पार पाडावं। पण मित्रांनो, आज आपण पहिल्या लेक्चरमध्ये थोडंफार डिस्कस करू की ही जी मार्गदर्शक तत्वे आहेत, ही मार्गदर्शक तत्वे की एकेकाळ बी.एन. राव यांनी या मार्गदर्शक तत्वाला पण एक प्रकारचे हक्क म्हटलेले आहेत। तर मग हे हक्क आणि मूलभूत हक्क याच्यामध्ये काय बेसिक डिफरन्स आहे, तो बेसिक डिफरन्स आज आपण डिस्कस करू। म्हणजे थोडक्यात जसं आपण पाहिलं होतं की मूलभूत हक्काची आपण सुरुवातीला काही वैशिष्ट्ये पाहिली होती, ती वैशिष्ट्ये डिस्कस केल्यानंतर आपल्याला जसं मूलभूत हक्क समजतात की ते काय आहेत एक्झॅक्टली, सेम मार्गदर्शक तत्वासंदर्भातही तसंच आहे की जर मार्गदर्शक तत्वाची आपण वैशिष्ट्ये पाहिली तर आपल्याला मार्गदर्शक तत्व समजून येतात की ते नेमकं काय आहे। तर आपण बघूयात मार्गदर्शक तत्वाची वैशिष्ट्ये। पण ही वैशिष्ट्ये पाहताना आपण थोडंसं दोन्हीमध्ये डिबेट करून ही वैशिष्ट्ये आपण डिस्कस करणार आहोत। जसे की विशिष्ट एखादं वैशिष्ट्य मार्गदर्शक तत्वाचं आहे तर असं सेम वैशिष्ट्य मूलभूत हक्कामध्ये काय होतं, म्हणून दोघांचं डिफरन्स पण याच्यामध्ये आपण डिस्कस करू।
कारण की मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व ह्या दोन्हीच्याही डिफरन्सवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर पाहूया आपण. फर्स्ट, पहिला डिफरन्स असा आहे की ही जी मार्गदर्शक तत्वे आहेत ही मार्गदर्शक तत्वे न्यायप्रविष्ट नाहीत, तर मूलभूत हक्क ही न्यायप्रविष्ट आहेत. याचा काय अर्थ होतो? तर मित्रांनो, जर समजा मार्गदर्शक तत्वाची जर अंमलबजावणी केली गेली नाही तर आपण न्यायालयात जाऊ शकत नाही. पण याच्याच विरुद्ध जर आपण मूलभूत हक्क पाहिले तर जर एखादा मूलभूत हक्क आपल्याला मिळाला नाही किंवा आपल्या मूलभूत हक्काचा जर भंग झाला तर आपण न्यायालयात जाऊ शकतो. त्यासाठी आपण पाहिलेले कलम 13 आहे. म्हणजे एखादा कायदा की त्या कायद्याने जर व्यक्तीच्या मूलभूत हक्काचा भंग झाला तर तो कायदा रद्द करण्यासाठी आपण सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात दाद मागू शकतो. किंवा कलम 32 नुसार आपण न्यायालयात जाऊ शकतो किंवा कलम 226 नुसारही आपण न्यायालयात जाऊ शकतो आणि मूलभूत हक्काची अंमलबजावणी करून घेऊ शकतो. त्याला म्हणतो आपण मूलभूत हक्क हे न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजे न्यायालयाच्या माध्यमातून मूलभूत हक्काची अंमलबजावणी करता येते. तसं मार्गदर्शक तत्वामध्ये होत नाही. हे मार्गदर्शक तत्वाचं वैशिष्ट्य आहे की जनरली मार्गदर्शक तत्वाची जरी अंमलबजावणी झाली नाही, जसे की समजा असं म्हटलं होतं मार्गदर्शक तत्वामध्ये कलम 44 मध्ये असं सांगितलं की देशामध्ये शक्य तितक्या लवकर समान नागरी कायदा लागू करावा, परंतु अजूनही लागू झाला नाही. समान नागरी कायदा आणावा हे राज्यसंस्थेला मार्गदर्शन केलेलं आहे मार्गदर्शक तत्वात, परंतु तो कायदा आला नाही म्हणून राज्यसंस्थेवर म्हणजे गव्हर्नमेंट कुठेही न्यायव्यवस्थेने जबरदस्ती केली नाही. हेच त्याचं एक बेसिक उदाहरण असू शकते की मार्गदर्शक तत्वाची जर अंमलबजावणी झाली नाही तर न्यायालयात दाद मागता येत नाही, म्हणजेच मार्गदर्शक तत्वे ही न्यायप्रविष्ट नाहीत. दुसरी बाब याच्यामध्ये येते, नेक्स्ट डिफरन्स, की मार्गदर्शक तत्वामध्ये सामाजिक व आर्थिक लोकशाही स्थापन करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. म्हणजे सामाजिक जी एक विविधता किंवा आपण म्हणू समाजामध्ये जी विषमता, आर्थिक विषमता होती, ती आर्थिक विषमता कशी कमी करता येईल हा प्रयत्न मार्गदर्शक तत्वाच्या माध्यमातून केलेला आहे. आर्थिक जी एक दरी होती किंवा आर्थिक विषमता जी होती ती आर्थिक विषमता सुद्धा कमी होईल आणि देशामध्ये कल्याणकारी राज्यव्यवस्था प्रस्थापित होईल, प्रत्येक व्यक्तीचं कल्याण होईल, अशी राज्यव्यवस्था आणि असा एक देश निर्माण करण्याचा प्रयत्न हा मार्गदर्शक तत्वाच्या माध्यमातून केला जातो. म्हणून त्याला असं म्हटलं जाते की मार्गदर्शक तत्वाच्या माध्यमातून सामाजिक व आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला जातो. तर मूलभूत हक्काच्या माध्यमातून मात्र राजकीय लोकशाही प्रस्थापित केली जाते. परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा स्टेटमेंटमध्ये प्रश्न विचारले जातात, जसे की त्यामध्ये म्हटलं जाते स्टेटमेंट अ मध्ये म्हटलं जाते मार्गदर्शक तत्वाच्या माध्यमातून राजकीय लोकशाही प्रस्थापित केली जाते. तर मित्रांनो, विधान चुकीचं आहे. राजकीय लोकशाही कशाच्या माध्यमातून प्रस्थापित होते? तर मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वाच्या माध्यमातून कोणती लोकशाही? तर सामाजिक व आर्थिक लोकशाही. पुढचा डिफरन्स असा आहे की मार्गदर्शक तत्वे हे राज्यसंस्थेवर नैतिक व राजकीय दृष्ट्या बंधनकारक आहेत, तर मूलभूत हक्क हे कायदेशीर दृष्ट्या बंधनकारक. म्हणजे मूलभूत हक्काची अंमलबजावणी केलीच पाहिजे हे राज्यसंस्थेवर बंधनकारक आहे, परंतु मार्गदर्शक तत्वे मात्र तशा प्रकारे बंधनकारक नाहीत, तर ते नैतिक व राजकीय दृष्ट्या. आता नैतिक व राजकीय दृष्ट्या म्हणजे काय? तर मित्रांनो लक्षात घ्या, एक उदाहरणादाखल आपण इथे पाहूया. पूर्वी कलम 45 म्हटलं म्हणजे मार्गदर्शक तत्वामध्ये येते. कलम 45 मध्ये असं सांगितलं होतं की 14 वर्षाच्या आतील बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाची व्यवस्था राज्यसंस्थेने करावी, म्हणजे ती सरकारवर जबाबदारी टाकली. आता खरोखर शिक्षण मिळणं हे लहान मुलांसाठी एक तो त्यांचा हक्क असायला पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं गेलं पाहिजे, ही नैतिक जबाबदारी आहे राज्यसंस्थेची. ती नैतिक जबाबदारी टाळता येत नाही. पण शिक्षण जर दिलं नाही तर राज्यसंस्थेवर ते बंधनकारक पण नाही, परंतु नैतिक दृष्ट्या मात्र प्रामाणिकपणे त्यांच्यावर ती जबाबदारी येते. त्याला म्हणून आपण नैतिक दृष्ट्या मार्गदर्शक तत्व हे बंधनकारक असतात. तर राजकीय दृष्ट्या बंधनकारक असतात. राजकीय दृष्ट्या म्हणजे कसं की मार्गदर्शक तत्वामध्ये जी तत्वे सांगितलेली आहेत ती तत्वे अतिशय म्हणजे आपण असं म्हणून कल्याणकारी आहेत, त्यामध्ये लोकांचं कल्याण होईल अशी तत्वे आहेत ती. आणि म्हणूनच लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये जेव्हा इलेक्शन होत असते तेव्हा इलेक्शन होताना त्या इलेक्शनमध्ये पक्षांच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये खूप लोकानुरंजनवादी अशा काही घोषणा असतात की लोकांना म्हणजे प्रत्येकाला रोजगार उपलब्ध केला जाईल, प्रत्येकाला घर दिलं जाईल, म्हणजे अशा काही त्याच्यामध्ये घोषणा असतात. आणि त्या ज्या घोषणा आहेत तर तशा प्रकारची इथे मार्गदर्शक तत्व आहे की प्रत्येकाला राहण्याची व्यवस्था ही मिळाली पाहिजे, उपजीविकेचं साधन मिळालं पाहिजे. आणि मग जर तसं उपजीविकेचं साधन, राहण्याची सुविधा ह्या जर समजा सरकारने दिल्या नाही तर त्या पक्षाला पुन्हा सत्तेत येणं हे कठीण जाते. म्हणून राजकीय दृष्ट्या किंवा राजकारणाच्या दृष्टीनं
हे मूलभूत हक्क मार्गदर्शक तत्व हे बंधनकारक बनतात, म्हणून त्याला म्हटलं नैतिक व राजकीय दृष्ट्या. पण हे मात्र कायदेशीर दृष्ट्या इथे एक्सक्यूज नाही, मूलभूत हक्क हे द्यावेच लागतात. पुढचा मुद्दा इथे आहे की मार्गदर्शक तत्वाची जर अंमलबजावणी करायची असेल तर कोणताही कायदा करण्याची गरज मार्गदर्शक तत्वाची जर अंमलबजावणी करायची असेल तर इथे कायदा करावा लागतो, परंतु मूलभूत हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करण्याची गरज नाही. इथे कायदा करता येतो, तो आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलेला आहे, परंतु जर कायदा केला नाही तर तिथे कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. तो मूलभूत हक्क ते आपोआप अंमलबजावणीत येत असतात, पण मार्गदर्शक तत्व मात्र आपोआप अंमलबजावणीत येत नाहीत, त्यासाठी कायदा करावाच लागतो. पुढचा डिफरन्स आहे की मार्गदर्शक तत्व हे समाजाभिमुख आहे, कारण की संपूर्ण समाजाचं कल्याण करण्यासाठी राज्यसंस्थेने काय करावं हे त्याच्यामध्ये सांगितलं, म्हणून ते असे सामूहिक आहे, समाजाभिमुख आहे. तर मूलभूत हक्क हे व्यक्तिगत आहे, कारण की मूलभूत हक्कामध्ये हक्क दिलेले प्रत्येक व्यक्तीला, एक इंडिव्हिज्युअल, प्रत्येक व्यक्तीला एक व्यक्ती म्हणून, एक इंडिव्हिज्युअल असा व्यक्तिगत म्हणून त्याला त्याचे हक्क देण्यात आले, जसे की भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य. मग भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा तो एकटा व्यक्ती, म्हणजे एकटा जो व्यक्ती असतो तो त्या हक्काचा उपभोग घेत असतो, त्याला म्हणून आपण म्हणतो की मूलभूत हक्क हे व्यक्तिगत आहे, तर मार्गदर्शक तत्व हे सामूहिक आहे. नेक्स्ट पुढचा मुद्दा आपण ऑलरेडी पाहिलं की जसे की न्यायप्रविष्ट आहेत म्हटलं आपण, हे न्यायप्रविष्ट नाहीत असं म्हटलं. नेक्स्ट पुढचा डिफरन्स असा येतो की या मार्गदर्शक तत्वातून सार्वजनिक न्यायाचं तत्व सांगितलेलं आहे. सार्वजनिक न्यायाचं तत्व जसं आताच आपण म्हटलं की ते समाजाभिमुख आहे, समाजाभिमुख आहेत, म्हणजेच पुन्हा एक वेगळं एक डिस्कशन त्याच्यामध्ये आपल्याला करावं लागते, ते म्हणजे त्याच्यामध्ये सार्वजनिक न्यायाचं तत्व आहे. ठीक आहे, तर इथे व्यक्तिगत न्यायाचं तत्व येते. अशा प्रकारे हा एक डिफरन्स आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा आणि शेवटचा एक डिफरन्स या दोन्हीमध्ये आहे, तो म्हणजे काय, तर मार्गदर्शक तत्वे ही राज्यसंस्थेला म्हणजे सरकारला सकारात्मक भूमिका प्रदान करतात, तर मूलभूत हक्क हे राज्यसंस्थेला नकारात्मक भूमिका प्रदान करतात. कशामुळे, तर आपण पाहिलेलं आहे मूलभूत हक्काची अंमलबजावणी करताना राज्यसंस्थेने काय करू नये असं बरेच वेळा सांगितलेलं आहे. जसे की राज्यसंस्थेने भेदभाव करू नये, कलम 15, कायद्यापुढे समानता व कायद्याचे समान संरक्षण म्हणजे त्याच्यामध्ये भेदभाव करू नये, अस्पृश्यता पाळू नये, अशा काय करू नये राज्यसंस्थेने हे इथे सांगितलेलं आहे. कलम 23-24 नुसार शोषण करू नये, म्हणजे असं काहीतरी सांगितलेलं आहे की काय करू नये, म्हणजे नकारात्मक भूमिका आहे सरकारला, राज्यसंस्थेला. इथे मात्र राज्य सरकारने किंवा राज्यसंस्थेने सरकारने काय करावं ते सांगितलेलं आहे. म्हणून इथे सरकारला म्हणजे राज्यसंस्थेला सकारात्मक भूमिका प्रदान केली जाते, तर इथे मात्र नकारात्मक भूमिका प्रदान केली जाते. हा एक डिफरन्स त्याच्यामध्ये आपण म्हणजे पाहू शकतो. तर हे झाले मित्रांनो मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क या दोन्ही मधला एक बेसिक डिफरन्स की जो आपल्याला परीक्षेला खूप महत्त्वाचा आहे. आणि हे जे डिफरन्स आपण पाहिले मार्गदर्शक तत्वामध्ये, हे सर्व डिफरन्स म्हणजे मार्गदर्शक तत्वाची एक प्रकारची ती झाली वैशिष्ट्ये. त्यामुळे कधी जरी आपल्याला प्रश्न विचारला की पुढीलपैकी मार्गदर्शक तत्वाची वैशिष्ट्ये कोणती, तर यापैकी आपल्याला त्या ऑप्शन मध्ये उत्तर असणं अपेक्षित आहे. मित्रांनो पुढचं डिस्कशन असं आहे की पुढे आपल्याला कलम 36 ते 51 दरम्यान ज्या काही कलम मार्गदर्शक तत्वामध्ये दिलेल्या आहेत त्या कलम आपल्याला डिस्कस करायचे आहे. त्यामध्ये पाहूया आपण कलम 36. आता कलम 36 हे मार्गदर्शक तत्वाचं पहिलंच कलम आहे. त्या कलम मध्ये काय सांगितलं, त्यामध्ये असं सांगितलं की राज्यसंस्थेला धोरण ठरवताना किंवा कोणत्याही प्रकारच्या योजना निर्माण करताना मार्गदर्शक तत्वे ही एक दिशादर्शक म्हणून काम करतील. बरोबर ना, मार्गदर्शक तत्वे ही दिशादर्शक म्हणून काम करतील, परंतु ही मार्गदर्शक तत्वे जसं की म्हटलं राज्यसंस्थेला दिशादर्शक काम करतील, तर याच्यामध्ये राज्यसंस्था म्हणजे नेमकं काय आहे ना, राज्यसंस्था कशाला म्हणायचं, तर राज्यसंस्थेची व्याख्या ही कलम 36 मध्ये सांगितलेली आहे. मग आता राज्यसंस्थेची व्याख्या काय आहे, कशाला म्हणायचं राज्यसंस्था, तर मित्रांनो ते आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. मूलभूत हक्कामध्ये जसं सांगितलं होतं राज्यसंस्थेची व्याख्या कलम 12 मध्ये, डेफिनेटली इथे सुद्धा त्याचप्रमाणे कलम 36 मध्ये असं म्हटलं की राज्यसंस्था म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे राज्यसंस्थेची व्याख्या कलम 12 मध्ये घेतलेली आहे सेम तीच व्याख्या इथे लागू होईल. म्हणजे कलम 12 मध्ये जसं राज्यसंस्थेची व्याख्या आपण केली होती, तुम्हाला ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल कलम 12 ची, किंवा आय बटनवर तुम्हाला ती लिंक मिळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे कलम 36 नुसार राज्यसंस्थेची व्याख्या सांगितली, कारण की संपूर्ण मार्गदर्शक तत्वामध्ये
राज्यसंस्था हा शब्द वारंवार यूज केलेला आहे. मग राज्यसंस्था नेमकं कोण, तर इथे स्पष्ट केलं कलम 12 नुसार ज्याला आपण राज्यसंस्था म्हणत होतो ते म्हणजेच राज्यसंस्था. आता कलम 12 मध्ये राज्यसंस्था कोणाला म्हटलं होतं आपण, तर त्यामध्ये आपण पाहिलं होतं केंद्र सरकार असेल, संसद असेल, राज्य सरकार, राज्य विधिमंडळ, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था असेल, स्थानिक प्राधिकरण, स्थानिक मंडळे, त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत राज व्यवस्था असतील, ठीक आहे. त्यानंतर देशाचे प्राधिकरण असतील वेगवेगळे, त्याच्यानंतर अशा कोणत्याही खाजगी संस्था की ज्यांच्यावर सरकारनं जबाबदारी सोपवलेली आहे, अशा सर्व संस्थांना राज्यसंस्था म्हटलं जाईल. आणि तीच व्याख्या कलम 12 मधली इथे कलम 36 मध्ये लागू होईल, म्हणजे मार्गदर्शक तत्वाला लागू होईल. हे झालं कलम 36. त्याच्यानंतर आहे कलम 37. कलम 37 मध्ये असं सांगितलं की मार्गदर्शक तत्वे हे न्यायप्रविष्ट नसतील. म्हणजेच याचा अर्थ जर समजा मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी झाली नाही तर मार्गदर्शक तत्वाविरुद्ध न्यायालयात दाद मागता येत नाही, न्यायालयात जाता येत नाही, न्यायालयाच्या माध्यमातून मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी करता येत नाही. जरी इथे मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण न्यायालयात जाऊ शकत नाही, तरी सुद्धा काही खटल्यांमध्ये घटनेचा अर्थ लावण्यासाठी किंवा एखाद्या कायद्याची वैधता ठरवण्यासाठी मात्र न्यायालय या मार्गदर्शक तत्वांचा आधार मात्र निश्चित घेऊ शकते की एखादा कायदा हा घटनात्मक आहे अथवा नाही. त्याची ती घटनात्मकता तपासण्यासाठी मार्गदर्शक तत्वाचा आधार न्यायालयाला घेता येतो. तर हे झालं मित्रांनो कलम 36 आणि 37. आता यानंतर कलम 38 ते 51 या जर कलम आपण पाहिल्या तर त्या तरतुदींमध्ये ऍक्च्युअल मध्ये मार्गदर्शक तत्वे सांगितलेली आहेत. आता जी मार्गदर्शक तत्वे कलम 38 ते 51 च्या दरम्यान सांगितलेली आहेत ती मार्गदर्शक तत्वे आपल्याला 3 वेगवेगळ्या भागामध्ये त्याचं वर्गीकरण करावं लागते. जसे की त्यामधले काही मार्गदर्शक तत्व हे सामाजिक तत्व आहेत, त्यानंतर काही उदारमतवादी तत्व आहेत, त्यानंतर काही गांधीवादी तत्वे आहेत. तर असे 3 भागामध्ये त्याचं वर्गीकरण केलेलं आहे आणि त्याचं पूर्ण एक्सप्लेनेशन आपण पुढच्या लेक्चरमध्ये डिस्कस करूयात. परंतु सध्या जे आपण डिस्कस केलं मार्गदर्शक तत्वे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, मार्गदर्शक तत्वे म्हणजे नेमकं काय आहे, हे अगदी व्यवस्थित तुम्ही लक्षात घ्या. आणि मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क दोन्हीमध्ये नेमका डिफरन्स काय येतो तो डिफरन्स तुम्ही योग्य प्रकारे म्हणजे लक्षात घ्या. तर भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. जे काही आपले मार्गदर्शक तत्वे राहिलेले आहेत की जे ऍक्च्युअल मध्ये समाजवादी तत्वे कोणती आहेत, उदारमतवादी मार्गदर्शक तत्वे कोणती आहेत, ती सर्व तत्वे मार्गदर्शक तत्वे आपण कलम वाईज पुढच्या लेक्चरमध्ये डिस्कस करू. तोपर्यंत तुम्ही मागच्या सर्व लेक्चर्सचं रिव्हिजन करा. जय हिंद.